कोकण ड्रीम्स, निसर्गाच्या निकट, एसी डिलक्स रूम्स, व्हेज नॉन व्हेज ऑथेंटिक मालवणी फूड, पंजाबी अँड चायनीज. कॉन्टॅक्ट नंबर 9769426601 or 8369393996. ॲड्रेस कोकण ड्रीम्स, जय गणेश मंदिर रोड, मेढा, मालवण 416606. नारायण राणे कुटुंबीय आणि दीपक केसरकर यांच्यातील वाद आणखी चिघळल्याचं आपल्याला दिसून येत आहे. शिंदे गटाचे प्रवक्ते दीपक केसरकर यांनी नारायण राणेंवर सडकून टीका केली होती. त्यामुळेच आता दीपक केसरकर आणि नारायण राणे कुटुंबीय यांच्यातील वाद चिघळल्याचं आपल्या निदर्शनास येत आहे. निलेश राणे यांची ट्विट्स कायमच थेट हल्लाबोल करणारी असतात. दीपक केसरकर यांनी नारायण राणेंवर हल्लाबोल केला होता, त्यावरच आता निलेश राणे यांनी ट्विट केलंय. ट्विट करत त्यांनी दीपक केसरकरांना खोचक टोला लगावलाय. 1 तारखेपासून आमच्याकडे ड्रायव्हरची जागा रिकामी आहे, अर्ज करू शकता, असं ट्विट करत राणेंनी केसरकरांना नोकरीची ऑफर दिली आहे. दीपक केसरकर म्हणतो, मी राणेंसोबत काम करायला तयार आहे. नोकरी मागायची आहे तर नीट मागा. 1 तारखेपासून आमच्याकडे ड्रायव्हरची जागा रिकामी आहे, असं निलेश राणेंनी या ट्विट मध्ये म्हटलंय. आपण नेहमीच पाहतो, माजी खासदार निलेश राणे यांची ट्विट्स कायमच थेट हल्लाबोल करणारी असतात. शिंदे गटाचे प्रवक्ते दीपक केसरकर यांनी नारायण राणेंवर सडकून टीका केली होती. यावरच आता प्रत्युत्तर म्हणून माजी खासदार निलेश राणे यांनी ट्विट करत केसरकरांना टोला लगावलाय. आपण पाहतोय ते ट्विट. 1 तारखेपासून आमच्याकडे ड्रायव्हरची जागा रिकामी आहे, अर्ज करू शकता, असं ट्विट करत राणेंनी केसरकरांना नोकरीची ऑफर दिली आहे. दीपक केसरकर म्हणतो, मी राणेंसोबत काम करायला तयार आहे. नोकरी मागायची आहे तर नीट मागा. 1 तारखेपासून आमच्याकडे ड्रायव्हरची जागा रिकामी आहे, असं निलेश राणेंनी या ट्विट मध्ये म्हणत केसरकरांवर हल्लाबोल केलाय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.